अजय बघ इकडे जरा. चला चेकिंग वेकिंग नाही काय. चला सुख म्हणजे काय ते अनुभवायला चालू. मस्त वाटत ना लगेच मुंबईमधनं आता गावात जाताना कसं वाटतं. रात्री 1:45ची गाडी आहे पण भारी वाटता. मजा मजा केला तर भारीच वाटतं. भारीच वाटतं. चला आमचे सीट गावलेले असत आणि सगळे सामान ठेवतात इकडे. कॅमेरावाले आधी आपलं कॅमेरा बांधून ठेवतात. महत्वाची वस्तू असाही बघा किती सिक्युरिटी. लोक होती लोकाला येतात नुसतं. आणि हे आई द्यायला खाऊक बसले. धडक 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 धडक. काय मग ताई कसं वाटतंय कोकणात. कोकणात चाललंय कसं वाटतं. कसं वाटतं म्हणजे काय विचारायची गोष्ट आहे. थंडी वाजता थंडी वाजता खाता थंडी खाता एसी ट्रेन मध्ये. होय सकाळी काय वेगळंच वाटतं ना. सकाळी काय नाचण्याची भाकरी. नाचण्याची भाकरी नाही तर घावणी. नाका दिसता ह्या असताना काय आंबोळे बिंबोळे असतले. काहीतरी वेगळंच वाटतं. सकाळी काहीतरी भारी असतात. कोणाकडे हो कोणाकडे जातो तू सांगू. सिक्रेट सकाळी सकाळी कळताला काय तर कोणाकडे चाललो ते सकाळी. एका ओळखल्यात केस बघा आता कसे दशावतारासारखे वाढले. भारी. प्रताप परब आपण पावणे 1ला सुटलो. मोठ्याने बोल. लोकमान्य टिळक टर्मिनस वरून 1:30 निघालो. 1:30 काय असतं. 1:15 निघालो. 12:45 वाजता सुटलोय. आता गाडी हळूहळू चालू झाली. बघूया सकाळी आता गोड्डी हो काय हाडलंय घराकडून. गोड्डी बिट्टी घेऊन येलाय मग. आता मुंबई झोपायचा सकाळी. चला चला सकाळी भेटूया. हा थांब जरा. गुड मॉर्निंग गाववाल्यानो. चला रात्र झाली होती मुंबईत आणि आता सकाळ कणकवलीच झालेली आहे. अजय गावडे फ्रेश झालेले असं. आणि एका खास माणसाची आम्ही वाट बघतो. त्या माणूस कोण आहे थोड्याच वेळात आम्ही तुमका सांगतो. तोपर्यंत दीड जरा खास माणूस आमका आता दिसलेला असा. या गाडी समोरच्या खास माणूस असा जो आमका नेव केलेला. कोण असा तो तुमका 2 मिनिटात सांगतोय. गदर बडचे व्हिडिओ घे. गुड मॉर्निंग. चला गावाला तळेगाणीचा कुत्रा आमका भुकता. आम्ही तळेगाणीच्या घरी इलेलो असो. ओ बघा ए बाबा थांब. चला वर्षीच्या घरी इलो. अजय ए बाबा यो काय ऐकत नाही. ओळखीचं दिसता म्हणता. बघून असता बघता. ए माझ्या थांब थांब थांब. आपलीच आपलीच. थांब थांब थांब. जा अजयच्या मागे जा.
तळेकर्णीच्या दुसरा घर या. चला तळेकर्णीच्या दुसऱ्या घरात इलू हा थंडगार. अरे हा बघा सीताफळ ठेवली आहे सर. हो टेबल पण आहे सर बघ इस्त्रीच्या आकाराचा टेबल आहे. सीताफळा गावली हे हा बघ. गो फुला कोणची काढलात? तो दे आहे त्याने बघ हातात बघ त्याच्या. ए थांब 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 थांब. काय येता ते गेलं खड्या ते पर्स घेऊन पैसा दाखय तरी आमका. ते गेलं करून दाखवशील मग एकदा इलय काय नाही केल्या बनवून दाखवशील ना. लोकांचा कोंबडा शेजाऱ्यांचा कोंबडा इला ना आराडतलो बरोबर राखंड बसलो बघ मालकीनीकडे बसलो बघ. जे माणसं जास्त असतील ना थयच जाऊन बसतो ते का माहितीये बरा तय गाणी की माणसा नको असं नाही असा माणसा दळणारा असा वा. कुत्र्याचा वरदाना कुत्रा कुटुंब मागता आणि मादळ म्हणता घरणीचे डोळे फुटाने माका खाऊक गावान चालू आणणार ऐकलं कुटुंब वाढून नाही. काय सांगता बघ बरोबर मा ती काय बाहेरच होती. मांजर आहे का होई काय करतो झोपलो का काय? प्रताप बसा बसा टेबल आणता. काय खात रे प्रताप? काय खातात काय रे? पिटिया जमला जमला पिठला भाकर पिठला भाकर मीठ काय गम बसलाय गो? ये तू मिठाची बरणी कशी नाश्तो कर. अगं नाश्तो कर. तू काय नाही दे शेजारी काय नाही दे बसली शेजारी बघा दही खा. नको. हा दही खाऊ शकतो ना. हा. आई दही दे का तू का वा बस इतकी खा रे मला काय फरक नाही होणार का तू काय पण खा वाह, काय मजा आली. काय पण खा. माझं उपास पावतो नाही पाय तो उपास पाय कंट्रोल हवा खाता खाण्यावर. ये दही होव्या दही खाऊन काढ उपाशी उपाशी मित्र म्हणतो. उपाशी भाकरीची चव बघा. नाचण्याची भाकरी तू खात सगळा आता काय खाणार नाही. तुमका घरी पण नाचण्याची शिकलो अभ्यास का रे. चुलीवरचा पिठला पण गॅस आमची गोबर गॅसची आहे. तळेक आणि मात्र आवशीचे एक गुण घेऊक नाही. बसान खाता ती वाढता आणि हा नाही फ्रँकी हो फ्रँकी होई. भात नको अरे का रे मातीयाची मडकेतला जेवण ती मडके शिकता बघा. ती पाण्याची मडकी. याचं नाव काय गो मांजराचा? आणि या दुसरा चुलीवाला जेवण आवडतं ना. होत एकदम मातीच्या मडक्यातला जेवण चालला आडे मस्त. आणि मांजरा थणीची धग घेत दाव तळेकानीची मांजरा चिकू आणि पिकू बसली आहेत. मग तळेकानीच्या घरचा दही तुम्ही करता निजे धोंडो आणि बुके कुंडू म्हणजे काय तर बघा. झोपली का दोंड्यावर पण झोपतात आणि भूक लागली का कुंड्याची पण भाकरी खातात. बघा ह्या का नाही चालला पण काय पण गपचूप बसला आता गाली सर वाट बघता इंक्या केव्हा येता आणि माका घालता. काय बोला पाणी घासू गेला त्याच्यामध्ये हा बोला. बायकांचा जन्म अगदी मजा पुरुषांचा जन्म बरो खाल्याने आत दिल्याने का बसले आत दिल्याने का बसले. हो
मजा. मजा. बघूया कसं येतात. ऍक्शन ये. इकडून घ्यायला पाहिजे. सगळे घे. खूप पुढे मागे झाले. हे बघ ती आहे ना, तिचं बेरिंग खूप चांगलं असतं. इकडनं दिसशील ही आहे ना, इकडनं मी जास्त कट करतो. तोपर्यंत त्याला कचरा व्हाय जमा केलं वाटेवर. काय करू यायचं परत. हा मग सांग का जवळ आहे अजून आणि खाली करणार ते तोंड आहे ना ते त्यात. चला नको ना, उभ्याच राहा ना. त्याला मी अजून वाईट काहीतरी घेतली ना गावभर गेले. सवय राहते काय आता ह्याचा ऐकला त्याचा सांगला त्याचा ऐकला. माझं नाव सांगा ना. तुझं नाव आहे सांगायचं नाही. आणखी काय सांगले यात सांगले यात मी ऐकतो. कोणाला बाई काय राहून नाही तिच्या अजिबात खराब लोकांचं नको झालं उठे. होय लय दाबी बाई आहे. होय तर आवाज नवडा झाड झाड ते झाड ते झाड नाही तर चावणार. अरे घे घे घे. आपले उमले मस्त मस्त एक रील्स आहे आपल्याकडे चालू. उमल्याचं घरटो का हात होय उमले असा पाहिजे, उमले. असा असा. पुष्पा आणि उमले मिक्स करायचं. चालू झालं तो छोटा केलाय आपण रील्स. ते झाड झाड ते लेंग्यामध्ये जाते. उड्या मार उड्या मार. काही उभं होतं ते. मध्ये गेले ना आता बोमा ए काय आला अजय काय आला. नाही तू थोय राव आणि मी विचारतोय बाहेर खिडकी देते. कळलं ना. हा होय होय कळलं ना. तू तू मी आवाज देते तेव्हा तू ह्याच्यावर येतस खिडकीवर येतस. आता आई उभी हा इथं सर मी येतलंय घे मयकारनी असं करीत नाही. तू तू आधी येऊ नको. काय घे काय झाला. आधी बोल एकदा. हे बघ प्रताप. हा मस्त. इथे थोडीशी इथे थोडी इथे. हा बस बस इकडनं बरोबर. अशीच बोलायचं तुला. घे मयकारनी. थांब डोळे येतात का बघा. मी तू परत विचारतले हा दोन घे मयकारनी घे मयकारनी असं काय घे. असं का जातले जीव. ह्या बघा तळेक आणि त्या हावरा चिक्या चॉकलेट खाता कसा बघा. गो काय गोड खाते दात खराब होते रे चिक्या. गो चिक्या काम ना चॉकलेट कसला खात. हावरा रे हावरा पर त्या दिवशी या कक्क्या चॉकलेट खाल्ल्या. मालकिनी सारखी सवय आहे नको त्याला खाऊची. बघा आता बघा चहा दे दे चॉकलेट दे. काय हसावडे घालू नको आमच्या पोटात दुकान. काय काय अवेलेबल आहे. आई मला बोलली काहीतरी घेऊन ये. काय गावताला आपल्याकडे काय माती गुंडे काय गावताला. फुले बघूच लागतं. पुरे पुरे. तू बोल तू काय बोलतो. बघा काय त्या सीझनचे पहिले काजू तळेकांच्या दरम्यान काव मिळतं आमका. ओले काजू कोणाचे चूर्ण आणले गोय नाही नको आमच्याच परड्यातले. काय भरोसा आहे त्याच्यावरती. आपल्या लोकांचे चोरून आणले आपले त्याच्यात पैसे. होय तो नितीन गोलट करते असता काय गाडी मारत होतो कोणी चोरले काढून नेले. कांदे चोर. तळेकाळीची भाजी लागली आहे. चवळीचं पालवा मुळ्याची भाजी आ लाल भाजी आ. तळेकाणी तांदूळ घालता आणि पेज एक भाजी घडे येता.
चला आम्ही असू तळेकाणीच्या गावात. आता टोल नाक्याकडे इलो हा. तळेकाणी बरोबर चहा घेऊ आणि फिराक. आता थोडीशी फिरतो आम्ही तळेकाणी सोबत. तळेकाणीचं गाव बघत. माझ्या सातबाऱ्यात तळेकाणीच्या सातबाऱ्यात असू आम्ही आता. आपले चंगू मंगू पुढे चलतले बघा. हे बघा चुलीवरचे वडापाव. ही खाऊ केली वडापाव खाऊ केली मिरची लाल चटणी ना खय बसाया काय ते गरम आहे. लाल चटणी डक्कू स्पेशल लाल चटणी हवी तर द्या घेऊ बरी कसं लागतं वडापाव? चुलीवरचा वडापाव खाऊ कणकवलीत. कसं लागता? ओसरगाव एक नंबर वडापाव. सगळ्यांनी येऊन हडे गेल्यात ना तर येऊ वडापाव नक्की खाया. हा संध्याकाळ जो लवकर संपत लवकर या. कुठे ऍड्रेस सांग. विठ्ठल रखुमाई मंदिर जवळ. विठ्ठल रखुमाई मंदिर जवळ ओसरगाव कांसळीवाडी. बॉक्स होता बघ असा. बस पाणी पी. पाणी हवंय नको मागा पाणी. किती वडापाव खाल्ले मग आला पाव फुकले पोटात. गो गो काय आला रडतं की का गो काय आला काय आला काय झाला का. मिरची कोणी खाऊ सांगली समजत नाही. मिरची तिखट असता ती गावल्यामुळे आपला खायत राहायचा. इतकी तिखट हा रडला. काय लगो अरे बंद कर. कोणी मारला. खय लाव ए बाबा वर्षी खय आणलं. ओरोशी खा. ओरोशी दिलाव किती गेलाव. हादडूक बकऱ्याचं चिकन असता. बकऱ्याचं चिकन. चला अभिनाथ मध्ये बघूया आता काय काय खाऊ मिळतं. खाऊ मिळत खाऊ आहे तुला. मुंबई नारायण मार्शी काय बोलता. तळेगाणी ना गाजर आणि टोमॅटो कळलं नाही इतक्या मोठ्या झाल्या. हे गाजर काय गाजर म्हणतात तळेगाणी. तुझ्या याच्यावरती तुझा काय म्हणणार. तळेगाणी टोमॅटोच म्हटलं एका गाजर वाटलं. कान फुटले काम गेले. जाऊ नको माका आता फक्त चिकन देत. प्रताप कशी आहे टेस्ट कशी आहे. आणि आज आपल्या सोबत स्पेशल सागर पारकर हेच आमका घेऊन इले होय. नाही रोलिंग झाला तेवढंच दिसणार. बघ कसं आदळता. घराकडे देत होतं भाकरी आणि ता नको आहे तर चायनीचा खाऊ गेलो हा बरा.
कमी जेवढं आता आता वका वका करता चायनीज माझ्या जेवणात जास्त मीठ घालून ठेवतात मुद्दामून. खराब बोल ना मला. खडे लुलू असो आता आपण जंगल रस गावात प्रभाकर सावधानचा घर खायचा यात का दिसतंय ते. तर आता आपण एका खास माणसाक सरप्राईज दिलेलो असू प्रभाकर सावंत यांच्या घरी. पण असं ते नाही ते नाही विचार रे नाही हो काय गेलं सानिया सानिया आईला फोन लावूया. बोला सानियाचा मला फोन येऊन गेला. मिळेलच पचको मयेकारणीचो पचको झालो बरं झाला. असाच होया तुका असाच होया. आम्ही तुमच्या घरी गेली सरप्राईज दिला आणि तुम्ही आमका सरप्राईज दिलात. हा पोचलो घरी आम्ही तुमच्या. आयला अभिनाथ मध्ये गेलो. काय करूया किती वाजले हो वाटेतच भेटूया मग. हा ठीक आहे खर भेटला आमका घर. आम्ही शोधत दिलो. 10:30 वाजले. हिचा सरप्राईज खा कावटा आम्ही किती 5 जण आहोत. तिचाच कवाट झाला आता. हिचा कवट झाला. लोकांका कावटा देता ही बघा. सगळे आता नको का? हिचा असंच होया ही काय आम्ही म्हटलं घरी जाऊया नाही. आम्ही लास्ट टाइम आम्ही येतो आम्हीच्या लग्नात आणि रात्रभर तुमच्या लग्नात बडा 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 मशीन चालू. लास्ट स्टेशनच्या याच्यात ना स्टेशनवरती उतरा गेली बॅग घेतली खालची आणि माझ्याकडे पण बसलो. लास्ट मांडीवर नाही बाजूक घेतलं अशी. गप बसतो. अरे बाजूक घेतले बाबा अशी. नाही बाजूक घेतली असं घेऊन होता नाही अरे तो एक बाजूक माणूस घेतली. आला बाजू आणि उभं रोवलं लटकन. ऐसा मेरा बॅग आहे आणि तो माणूस उतरेपर्यंत याच्या बाजू उभं होतो. अजिबात तो हलत नाही. आमची चुकी नाही. या घातलेलं या ते नाही येत घातलेलं. काय झालं मी सांगतो तुला. आमच्या सीट खाली आहे ना. काय झालं नाही एवढं झालं तेच झालं. आणि त्याच्या पलीकडे काय मी नाही सांगतो झालं. तुला. आम्ही बसलेलो ना त्या सीट खाली आमच्या बॅगा होत्या. मुकुंदने आणि स्नेहलने पण बॅगा आणलेल्या आणि आम्ही गेलो भेटाक भाटकर काका कधी दुसऱ्या डब्यात होते. आम्ही जाऊन यायचं त्या माणसानं स्वतःच्या घरी खाली टाकले. आता माका माहिती नाही की मुकुंदची पण बॅग कशी आहे कशी आहे. मी आपली स्टेशन येता म्हणून विचारायचं ना तू तुका विचारायचं असतं. अरे पण माका काय नंतर लक्षात नाही. अरे पण माका माहिती माहितीच नाही. माका वाटतं त्यांची बॅग मी आपली काढलंय आणि मध्ये बॅगे होते नाही. माका वाटतं त्या जावचा मी काढून ठेवलं. जा बाबा आता काढलंय रस्तो मोकळा आला होता. तरी पण तो बघता माझ्याकडे काय बघा समजा हसायला लागला. तुमची बॅग आहे. रात्री 1:30 वाजताची विषय काय माहिती ते लग्नात ती फोन असता ना चंद्र दाखवत ती कशाला दाखवत. ती बाई उठली मी सांगते म्हणलं स्टोरी. तुमचं माहित नाही आणि तिने स्टोरी सांगत मी तुमचा फोन करत होते. माणसात फोन करत मी माहित नाही मला. फोन हे केलं असतं तर तू बरोबर होतं ना. काय माहिती रस्तो कसं कळलं आम्ही बरोबर शोधून काढलं. मी म्हटलं हे करूया नाही नको सरप्राईज द्या. फोन कर आम्ही फोन लावलेला कट करून आणि पोपट झाला आम्ही आपली व्हिडिओ करत येतो इकडे आणि म्हटलं सरप्राईज व्हिडिओ चालू ठेवा. आम्ही मी काय म्हटलं अभिनंदनला डायरेक्ट जाऊया ना असं ते बघी लता हो जय ही तळेकालीन
हा रे लाजू नको मी नाही लाजू नको रे खा. गोष्ट म्हटलं होतं नक्की कसं घेऊ आमची घरची आवडत माद्या माका काय माहित कामा करता करता 4 गजाली मारली तर काय घे होतं? परत घे. अरे नाचता चला हडू मी नाही चला रे करा रे माका भूक लागली जाऊक जाऊक नाही दही संपला पोटातला स्टार्ट कामा नाही कित्याक आमची कामा काय ती करतल आणि गजाली मारता मारता 4 कामा कामा करता करता 4 गजाली मारले तर घ्यायचं परत घ्यायचं का गजाली करता करता 4 कामा नाही 4 कामा करता करता कामा करता करता 4 गजाली घे तुझ्या पोटात किती दुखता कामा करता करता 4 गजाली जात हैसून घे रागात ऍक्शन राग राग येऊ दे तो हसवता घाल रे काय अरे पण मी थांबतच नाही ती माझ्याकडे चल दे. लोकच थांबा हा घे पण नाही दिसत नाही ना कोणा माणूस होय ना हा थांब फायनल स्टार्ट कामा नाही कित्या आमची कामा काय ती करतल हा कामा करता करता 4 गजाली मारलं होतं का तुझ्या पोटात किती दुखता रे बाहेर होतच हैसून जातच हैसून काय तर सांग तरी मी काय बोलतोय मी असंच बसतो 3 दिवसाचा प्लॅनिंग करून तळेकाण्याच्या गावात गेलो होतो तळेकाने सोबत शूट करू किती दिवसाचं रखडलेलं प्लॅन होतं त्याका शेवटी मुहूर्त गावलो ह्याचा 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 आणि माझा येळेचा गणित जुळला आणि आम्ही तळेकानीच्या घराकडे पोचलो 3 दिवस इले कसे आणि गेले कसे काय समजलाच नाही आज 3रा दिवस संपलो आणि आमची जाऊची वेळ येईल आता पावला जड झाली जाऊचं मन व्हायला नाही मुंबईत रवा मग कोणी जाऊ सांगला पण जाऊचा लागताला काय करतलं लय काम काम मला खूप कामा भरपूर काय काय शूट नाही तर केला पुन्हा येऊक नाही गावाचा भरपूर काय काय शूट केला पण अजून असं वाटतं खूप काय आवला पण असं नाही वेळ कमी असा म्हणून आम्ही जातो थोडी एनर्जी बोल आता खूप सारी आठवणी खूप सारा शूट खूप सारे फोटो आता तुम्ही बघता आम्ही गाव सगळा गोळा करून घेऊन जातो आता तळेकारणीचा आता तुमका आम्ही व्हिडिओ मध्ये दाखवतो हळूहळू नक्की आवडताला हा नवीन नवीन कॅरेक्टर नवीन नवीन एपिसोड नवीन नवीन प्लेस नवीन नवीन जागा आणि तळेकाणीचं घर तळेकाणीचं वाडो तळेकाणीचा पाटला जाळ तळेकाणीचा बुडला जाळ सगळा आम्ही दाखवतो जास्तीत जास्त कव्हर करतो प्रयत्न केलो तुमका नक्की आवडत आणि माणसांबरोबर प्राण्यांनी पण मदत केली प्राण्यांनी खूप या मदत चिकुला असा या चिक्या आमच्यावर 3 दिवस होता आणि तो माधवा तो झोपला आतडे आता पण तो पण आमच्या सोबत होतो म्हशी होते कुत्रे होते त्यामुळे खूप मजा येईल तुमका कदाचित हो व्हिडिओ आपण कदाचित नंतर टाकतो पहिल्या महिन्यापासून पहिल्या व्हिडिओ नंतर वगैरे आपण नंतर टाकलो व्हिडिओ थोडं लेट येतो व्हिडिओ थोडस लेट येतो 2 एपिसोड नंतर वगैरे असं काहीतरी व्हिडिओ नंतर कदाचित नंतर हो व्हिडिओ येतो तेव्हा तुमका कळताला आम्ही काय म्हणतो कसलो वाडो म्हणतो काय नाही म्हणतो सगळा कळताला नवीन नवीन कॅरेक्टर मेहनत काय घेतली ती गमतली मज्जा मस्ती आणि तुम्ही नक्की एन्जॉय करता तळेकांनी खूप मेहनत केली आणि तळेकाणी करून घातले तळेकाणी आमच्यावर नुसती बिझी होती पायाक चाका बांधून आमच्यावर फिरत होती तळेकाणी सोबत तळेकाणीची आई तळेकाणीची पूर्ण फॅमिली हा सगळे आता नाही असं धन्यवाद करू व्हिडिओ तुम्ही मजा करा आणि चला आमच्या सोबत वरतीच्या वाटेक लागतो वरतीच्या वाटेत लागतो आज शेवटचं जाऊचं टाइम येईल वेळ लागी येता खूप असा आता परत पुण्या नवीन उमेदीन परत कधी येईल उघडे नवीन काहीतरी करू तेव्हा इल्लेल्यांका जावचा लागतात त्यामुळे आमका आता जाऊ बया परत येण्यासाठी वाटेक लागा बघल्यात अशी शेजारी अशी म्हणून सगळे आम्ही एपिसोड आमका काढूचे लागले शेजारी हायलाइट करणारे ह्या शेजारी तुम्ही आजपर्यंत वाचा दिलात ह्या शेजारी बघून मिळतात ती आता रिअल शेजारी तुमच्या पुढ्यात आम्ही आणतो शेजारी नक्कीच तुमका आवडते आणली सगळे एपिसोड जाऊन पुन्हा बघा
शेजारी मध्ये मध्ये दिसतली तुमका, शेजारी तुमका पुन्हा पुन्हा आवडतं बघा, पुन्हा पुन्हा मजा घ्या, सगळ्यांना प्रेम द्या, सगळा तुमच्या जीवनातला जा आणि स्वॅगवर असेच प्रेम करत राहा. बाय. तुमचा पण चला धन्यवाद. चला बाय बाय. वाटेक चला, लागा आमका, चल. वाटेक लागा वाटेक लागा वाटेक लागा वाटेक लागा. कसे इले कसे नाही ते. अरे आता बघू. चला का बोलाय तू रस्त्यावर इलो गाडीची वाट बघतो. तळेकरे आमका सोडू गेलेली अजय. मुंबईत जाताना कसा वाटता? काय आता जाऊ आहे, अजून एक दिवस राहायचा होता, सुट्टी नाही, करतलं काय काय बोलतोय? खडे मालक बोंब. कसा वाटला 3 दिवस तळेकरने? भारी मजा बघलेत काय काय घेतलं हा बघा आमका तळेकरने काय दिली आता? तांबडी भाजी, काळी भाजी आणि फणस दिला. फणस, ऊस भाजी, ऊस भाजी, कुरे कुरे पण असं कुरे दिलेले आहेत. कुळे नाही, कुवरे कोवरे दिलेले होते. शिकलो शिकलो शिकलो. कोवळे फणस. कसा वाटला? भारी मजा आहे, एकदम मस्त. खरंच म्हणजे 3 दिवस होतात ना. तुका सेलिब्रिटी का भेटून कसं वाटलं? काम करून एपिसोड करून कसा वाटला? तसा एपिसोड करून यायला एक एपिसोड करून इतकी मेहनत लागता आज कळला माका. नाही तर इतके दिवस मयेकरनीक मी फोन करून अगो असा केलं तसा केलं, असा करू काय येतं तसा करू काय येतं टिप्स देत होते. पण आज कळला बाबा किती आजपासून सांगायची नाही काय करूचा लागताना तर आज कळला. म्हणजे अजयने तर नईन कॅरेक्टर नईन बनियन खराब केलेली आहे लोन. असे किती बनी आणि कुर्बान गेल्याने का रोल साठी. आम्ही ह्या केली आता नाचतो आम्ही. कसा वाटला आज शूट करून गावात? 3 दिवस नॉन स्टॉप. माका तर पहिल्या दिवसापासून गावात शूट करूचा होता. नाही पण आता 3 दिवस सलग गावचा असा वेगळा शूट केलाय तू लोकेशन. मजा येईल. वेगळा अनुभव होतो. वेगळे अडचणी पण वेगळे होते. सगळ्या हातात गावात होता पहिले. इमॅजिन केलं की हातात भेटला. अरे इकडे हा होया. टोपली हवी, इकडे सूप हवा, आता हातात मिळत होता. प्लस पॉईंट होतो. एक प्लस पॉईंट होतो. तर बाकी तर मजा मस्त. वर्षान खूप मस्त काम केलं, एक नंबर. आता बघू व्हिडिओ जेव्हा येतात तेव्हा अच्छा इले. अरे हा बरोबर. भारी मजा. बघल्यात मग अजून का बघा. पिट्ट गेलो बघा काय आता तुम्ही बघल्यात मग पिट्टत कसे ते कांडे कांडप माझाच काढतात. काय सांगतो तुमचा मुले घालतात. होय उमले